नाव आहे पूजा गजेंद्र कोल्हारे, मुक्काम पोस्ट चिचगड, तालुका देवळी, जिल्हा गोंदिया। माझ्या गटाचे नाव आहे सुगलक्ष्मी स्वयंसहायता समूह आणि ह्या समूहामध्ये मी 4 नंबरची सदस्य आहे। उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत गोंडी पेंटिंग प्रशिक्षण दिनांक पासून ते 25 पर्यंत घेण्यात आला। गोंड कला हा एक आदिवासी कलाचा प्रकार आहे जो मध्य भारताच्या गोंड जमातीने विकसित केला आहे। हे कला मुळात डोंगर, नाले आणि जंगलावर आधारित आहे ज्यामध्ये गोंड राहतात। गोंड कलाकार एकत्रितपणे ठिपके आणि डॅशच्या मालिकेसह निसर्ग आणि सामाजिक चालीरीती दर्शवितात। गोंड चित्र चालीरीती आणि सणाच्या सन्मानार्थ केली जाते। गोंड आर्टच्या चालीरीती आणि सणाच्या सन्मानार्थ केली जातात। गोंड आर्टच्या या तंत्राचा शोध जुन्या गोंडामध्ये आढळते। या चित्राचा उगम लोक आणि आदिवासींच्या कथांना रेखाट करण्याच्या प्रयत्नातून झाला आहे। माझे पूर्ण नाव कल्पना मूलचंद खरवळे, राहणार शेपूर, पोस्ट मिरज, तहसील देवळी, जिल्हा गोंदिया। आम्हाला उमेदच्या माध्यमातून गोंडी पेंटिंग यासाठी आम्हाला तेलंगणावरून प्रशिक्षण देणारे मडावी सर यांनी आम्हाला पहिल्यांदा स्वतः पेंटिंग काढायला सांगितलं, नंतर मासा बनवायला सांगितलं आणि मासा बनवला। तसेच आम्हाला मोहाचं पण झाडं त्यांनी सांगितलं बनवायला आणि तिसऱ्या दिवशी मोर तयार केला आणि हरिण। धन्यवाद। माझे नाव रीना चंद्रकांत मेश्राम, मुक्काम शिरपूर, पोस्ट नीलज, तालुका देवळी, जिल्हा गोंदिया। 15 दिवसीय गोंडी पेंटिंग हा प्रशिक्षण आम्ही ह्या 15 दिवसामध्ये पहिल्या दिवशी मासा बनवला। माशामध्ये त्याची बारीक बारीक अशी एक गोंडी पेंटिंग म्हणून। दुसऱ्या दिवशी मोहाचा झाड बनवला, तिथं पण तसेच डिझाईन टाकला आणि असेच 15 दिवस आम्ही थोडी डिझाईन नवीन याची शिकला। जय छत्तीसगढ़। मोर पूरा नाम मीरा लिखन कुंजाम हावे, मुक्काम रेहड़ी, पोस्ट नीलज, तहसील देवरी, जिला गोंदिया। हमार 15 दिवसीय गोंडी कला सीखे बर 15 दिवसीय गोंडी पेंटिंग प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करे है चिचगढ़ में। वहाँ हमारे सीखेगा था। हमारे सर के नाम तेलंगाना राज्य के आए हैं। वहाँ हमला मडावी सर वहाँ हमला गोंडी पेंटिंग सीखो थे। ओकर हमन अपन मन से धन्यवाद करथन। पहली पेंटिंग हमार मसरी रही से, ओकर बाद महुआ के झाड़, ओकर बाद मंजूर, ओकर बाद हरिण। हमला 15 दिन तक हमार सर हा अच्छा सिखोई से। एकर बदल में सर ला धन्यवाद देथों। जय बूढ़ादेव, जय सेवा।